नमस्कार मित्रांनो, विद्यानिकेतन क्लासेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे मॅथमॅटिक्स पार्ट 1चा चॅप्टर नंबर 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन, ज्यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत प्रॅक्टिस सेट 2.1. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 2.1ला सुरुवात करण्याआधी आपण जाणून घेऊया क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय, म्हणजेच क्वाड्रॅटिक इक्वेशन कशाला म्हणायचं. मित्रांनो, इथे क्वाड्रॅटिक इक्वेशनची डेफिनेशन आपण लिहिलेली आहे. आपण पाहूया क्वाड्रॅटिक इक्वेशन कशाला म्हणतात. ॲन इक्वेशन ऑफ द फॉर्म ax² + bx + c = 0 where a, b and c are real numbers and a is not equals to 0 is called a quadratic equation in variable x. जी इक्वेशन या फॉर्ममध्ये असेल ax² + bx + c आणि ज्यामध्ये a जो आहे तो 0च्या इक्वल नसेल, a इज नॉट इक्वल्स टू 0, तर ती जी इक्वेशन आहे तिला म्हणायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन, म्हणजेच वर्ग समीकरण. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे त्याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट फॅक्टर तो कुठला आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये हा जो व्हेरिएबल आहे x, त्या व्हेरिएबलची जी व्हॅल्यू आहे ती हायेस्ट व्हॅल्यू किती असायला पाहिजे, 2 असायला पाहिजे, तरच त्याला काय म्हणायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि हा जो फॉर्म आहे ax² + bx + c, ह्या इक्वेशन जी आहे ह्या इक्वेशनलाच काय म्हणतात, जनरल फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन, आणि यालाच स्टँडर्ड फॉर्म असे सुद्धा म्हणतात. मग कुठली इक्वेशन आहे किंवा नाही ते आपल्याला चेक करायचं. सगळ्यात सुरुवातीला आपण तिला काय करणार, ह्या इक्वेशन बरोबर कम्पेअर करणार, बिकॉज दिस इज द जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. ax² + bx + c = 0. इथे आपण काही एक्झाम्पल्स लिहून ठेवलेत जे ह्या फॉर्ममध्येच आहेत. x² + 7x + 10 = 0. आणि सेकंड एक्झाम्पल आहे y² - 6y + 8 = 0. व्हेरिएबल जो आहे तो x असू शकतो, y असू शकतो, m, n, p कुठलाही व्हेरिएबल इथे आपण यूज करू शकतो. फक्त व्हेरिएबलची जी हायेस्ट पॉवर आहे ती किती असायला पाहिजे, 2 असायला पाहिजे, आणि a जो आहे तो 0च्या इक्वल नसायला पाहिजे. तर ह्या फॉर्ममध्ये असणारी जी इक्वेशन आहे तिला काय म्हणतात, क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके, आता तुम्हाला समजलं असेल क्वाड्रॅटिक इक्वेशन कशाला म्हणतात. आता आपण सॉल्व करूया प्रॅक्टिस सेट 2.1. मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 2.1 मध्ये जो क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, खूप सिंपल क्वेश्चन आहे. काय आहे, राईट एनी 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन. कोणत्याही 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला लिहायचे आहेत. खूप सिंपल आहे. आता आपण पाहिलं क्वाड्रॅटिक इक्वेशन कशाला म्हणतात. जनरल फॉर्म आपल्याला माहीत आहे. आपण आता जनरल फॉर्म लिहू. सोल्युशन. आपण जो एक जनरल फॉर्म आता लिहिला, काय जनरल फॉर्म आहे, ax² + bx + c = 0. तुम्हाला आन्सर लिहिताना जनरल फॉर्म लिहिण्याची आवश्यकता नाही. मी फक्त आपल्याला सोपं होण्यासाठी किंवा तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे समजण्यासाठी जनरल फॉर्म लिहितो आहे. आता आपल्याला काय करायचं, फक्त a, b आणि c च्या ठिकाणी कोणतेही रिअल नंबर्स ठेवायचे आहेत. मग आपण कुठले नंबर्स ठेवू शकतो. मग आपलं जे एक्झाम्पल नंबर फर्स्ट असेल ते काय असेल, 4x² + 8x + 10 = 0. हे आहे एक्झाम्पल नंबर फर्स्ट. आता दुसरं एखादं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. आपण आता व्हेरिएबल जो आहे तो एक y व्हेरिएबल घेऊन एक्झाम्पल लिहू. काय होईल मग, 2y² + 25y + 13 = 0. तर अशा आपण किती क्वाड्रॅटिक इक्वेशनचे एक्झाम्पल लिहू शकतो. आपल्याला फक्त किती लिहायचे आहेत, 2. एनी 2 क्वाड्रॅटिक इक्वेशन. तुम्हाला जर जनरल फॉर्म माहिती असेल तर तुम्ही अशा प्रकारे किती एक्झाम्पल्स लिहू शकता. मित्रांनो, तुम्हाला आता क्वेश्चन नंबर फर्स्ट समजला असेल, ज्यामध्ये क्वाड्रॅटिक इक्वेशनचे आपल्याला 2 एक्झाम्पल्स लिहायचे होते. आता आपण सॉल्व करूया क्वेश्चन नंबर 2. मित्रांनो, हा आहे प्रॅक्टिस सेट 2.1 मधला क्वेश्चन नंबर 2. डिसाइड विच ऑफ द फॉलोइंग आर क्वाड्रॅटिक इक्वेशन. आपल्याला ते काही एक्झाम्पल दिलेले आहेत इक्वेशनचे, त्यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे त्या दिलेल्या एक्झाम्पल्सपैकी कुठले एक्झाम्पल जे आहेत ते क्वाड्रॅटिक इक्वेशनचे आहेत. मग चेक कसं करणार आपण, तर आपण 2 गोष्टी त्यामध्ये चेक करणार. एक, त्यामध्ये एकच व्हेरिएबल आहे का, आणि दुसरी गोष्ट, तो जो काही व्हेरिएबल आहे त्याची हायेस्ट पॉवर किंवा इंडेक्स जो आहे तो 2 आहे का. जर ह्या 2 गोष्टी असतील
तर आपण त्याला जनरल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणार. ती जर जनरल फॉर्ममध्ये कन्वर्ट झाली तर ते काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन. चला आपण वन बाय वन सॉल्व करू. यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे. एक इक्वेशन आपल्याला दिलेले आहे, x² + 5x - 2 = 0. आता हे जे इक्वेशन आहे x² + 5x - 2 = 0, ह्या इक्वेशनमध्ये एकच व्हेरिएबल आहे, x हा एकच व्हेरिएबल आहे आणि एक्सची देखील जे हायेस्ट पॉवर आहे किंवा इंडेक्स आहे तो किती आहे, 2 आहे. म्हणजे ही जी इक्वेशन आहे ती काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. तुम्हाला काय लिहायचं आहे, हेअर x इज द ओनली व्हेरिएबल and maximum index of variable is 2. ओके, याच्यामध्ये जे आहे ते एकच व्हेरिएबल आहे आणि जो मॅक्झिमम इंडेक्स आहे व्हेरिएबलचा तो किती आहे, 2 आहे. म्हणून दिलेली इक्वेशन काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. Therefore the given equation is a quadratic equation. तर मित्रांनो, एखादी इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे किंवा नाही तुम्ही कसं चेक करणार, एक ती जी इक्वेशन आहे त्यामध्ये एकच व्हेरिएबल आहे का, आणि तो जो व्हेरिएबल आहे त्याची जी पॉवर आहे, इंडेक्स आहे, तो किती असायला पाहिजे, 2 असायला पाहिजे. ते जर 2 असेल, 2 असेल तर ती काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. म्हणजे फर्स्ट इक्वेशन आहे ते दोन्ही क्रायटेरिया जे आहे ते फुलफिल करते. म्हणजे एकच व्हेरिएबल आहे आणि मॅक्झिमम इंडेक्स देखील 2 आहे, म्हणून ही काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आता आपण सेकंड एक्झाम्पल सॉल्व करू. सेकंड एक्झाम्पल काय आहे, y = 5y - 10. इक्वेशन जी दिलेली आपल्याला, काय इक्वेशन दिलेली आहे, y² = 5y - 10. आपण काय करू, दिलेली इक्वेशन जनरल फॉर्ममध्ये लिहू. मग काय होईल, y² हे 5y इकडे आल्यावर काय होतील, -5y आणि -10 इकडे आल्यावर +10 = 0. ओके, हे आहे जनरल फॉर्ममध्ये इक्वेशन. आता या इक्वेशनमध्ये व्हेरिएबल एकच आहे का, एकच व्हेरिएबल आहे y, आणि याचे व्हेरिएबल आहे त्याची हायेस्ट पॉवर जी आहे, इंडेक्स आहे, तो किती आहे, 2 आहे. म्हणजे हे देखील काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. तर काय लिहायचं आहे आपल्याला इथे आन्सर, हिअर y इज द ओनली व्हेरिएबल and maximum index of variable is 2. ओके, एकच व्हेरिएबल आहे आणि त्याचा इंडेक्स देखील 2 आहे. म्हणजेच काय आहे, दिलेली जी इक्वेशन आहे ती काय, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. Therefore the given equation is a quadratic equation. तर दिलेलं जे काही इक्वेशन आहे, समीकरण आहे, ते काय आहे, वर्ग समीकरण आहे. ओके, सेकंड देखील क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आपण आता थर्ड इक्वेशन सॉल्व करू. क्वेश्चन नंबर थर्ड आहे, y² + 1/y = 2. म्हणजे इक्वेशन आपल्याला दिलेली ती काय आहे, y² + 1/y = 2. ह्या जर इक्वेशनला आपल्याला जनरल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पूर्ण इक्वेशनला बोथ साईडला, लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईडला वायने मल्टिप्लाय करायचं. मग मल्टिप्लाइंग बोथ साईड बाय वाय. ओके, इक्वेशनच्या दोन्ही बाजूला काय करायचं, वायने मल्टिप्लाय करायचं. तर मग वायने मल्टिप्लाय करत काय होईल, y × y² y³ प्लस 1/y × y, y कॅन्सल होईल. तर काय मिळेल आपल्याला इथे, 1 = 2 × y 2y. मग काय होईल, 2yला जर इकडं आपण आणलं तर काय होईल,
वाय क्यूब हे प्लस 2y इकडे आल्यावर मायनस 2y प्लस 1 इज इक्वल्स टू 0 तरी आहे. आता इथे व्हेरिएबल किती आहे? व्हेरिएबल एकच आहे, पण व्हेरिएबलची जी काय हायेस्ट पॉवर आहे ती किती आहे? 3 आहे. म्हणजेच हे जे आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का? नाही. कारण क्वाड्रॅटिक इक्वेशन असण्यासाठी काय गरजेचं आहे? ते जे काही व्हेरिएबल आहे त्या व्हेरिएबलची जी हायेस्ट पॉवर आहे इंडेक्स आहे तो किती असायला पाहिजे? 2 असायला पाहिजे. सो देअरफॉर काय लिहिणार आपण? हेअर y इज द ओनली व्हेरिएबल. एकच व्हेरिएबल आहे y, बट index of variable is not 2. जो व्हेरिएबलचा इंडेक्स आहे तो काय आहे? 2 आहे का? नाही. म्हणजेच जर तो 2 नाही तर याचा अर्थ दिलेली इक्वेशन देखील काय? क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. सो देअरफॉर द गिवन equation is not a quadratic equation. याचा जो व्हेरिएबलची जी हायेस्ट पॉवर आहे ती काय आहे? 3 आहे. म्हणजेच हे जे दिलेली इक्वेशन आहे ती क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का? नाही. तर हा क्वेश्चन नंबर 3. आता आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 मध्ये काय इक्वेशन दिलेले आपल्याला? x प्लस 1/x इज इक्वल्स टू मायनस 2. ओके, मग गिवन इक्वेशन काय आहे? x प्लस 1/x इज इक्वल्स टू मायनस 2. आता आपण ज्या प्रकारे क्वेश्चन नंबर 3 मध्ये बोथ साईडला y ने मल्टिप्लाय केलं त्याचप्रमाणे इथे आपल्याला काय करायचं? बोथ साईडला x ने मल्टिप्लाय करायचे. मग मल्टिप्लाइंग बोथ साइड बाय x. ओके, बोथ साईडला x ने मल्टिप्लाय करायचं. मग बोथ साईडला x ने मल्टिप्लाय केल्यावर काय होईल? x इंटू x मीन्स x स्क्वेअर प्लस x इंटू 1/x काय होईल? x कॅन्सल म्हणजेच आपल्याला काय मिळेल? 1 इज इक्वल्स टू मायनस 2x. ओके, मग काय मिळेल आपल्याला? x स्क्वेअर प्लस x इज इक्वल्स टू मायनस 2x. जर आपण मायनस 2x जर इकडे शिफ्ट केलं तर काय मिळेल आपल्याला? x स्क्वेअर मायनस 2x इकडे आल्यावर काय होतील? प्लस 2x प्लस 1 इज इक्वल्स टू 0. मग इक्वेशन काय मिळाली? x स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 इज इक्वल्स टू 0. मग इथे व्हेरिएबल एकच आहे का? एकच व्हेरिएबल आहे x, आणि व्हेरिएबलची जी हायेस्ट पॉवर आहे इंडेक्स आहे तो किती आहे? 2 आहे. म्हणजे दिलेली जी इक्वेशन आहे ती काय? क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. So therefore we can write here x is the only variable and the maximum power of index किंवा power ज्याला आपण म्हणू maximum index of the variable is 2. ओके, एकच व्हेरिएबल आहे आणि त्या व्हेरिएबलचा जो काही मॅक्झिमम इंडेक्स आहे तो 2 आहे. इट मीन्स दॅट द गिवन इक्वेशन इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो देअरफॉर द गिवन इक्वेशन is a quadratic equation. ओके, क्वेश्चन नंबर 4. आता त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 मध्ये इक्वेशन दिलेले आपल्याला इन ब्रॅकेट m प्लस 2 अँड इन सेकंड ब्रॅकेट m मायनस 5 इज इक्वल्स टू 0. मग आता हे जे ब्रॅकेटमध्ये दिलेले इक्वेशन्स आहेत हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे किंवा नाही कसं चेक करणार आपण? तर सगळ्यात सुरुवातीला आपण ह्या ब्रॅकेटने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू. दिलेली इक्वेशन काय आपल्याला? m प्लस 2 अँड m मायनस 5 इज इक्वल्स टू 0. मग m ने एकदा ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून एकदा प्लस 2 ने ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू. काय होईल?
m in bracket m minus 5 plus 2 in bracket m minus 5 is equals to 0. मग काय होईल, m इंटू m स्क्वेअर m इंटू मायनस 5 मायनस 5m प्लस 2 इंटू m 2m आणि 2 इंटू मायनस 5 मायनस 10 is equals to 0. ओके, m स्क्वेअर ॲज इट इज मायनस 5m प्लस 2m काय होईल, मायनस 3m मायनस 10 इज इक्वल्स टू 0. मग काय मिळालं आपल्याला इक्वेशन, m स्क्वेअर मायनस 3m मायनस 10 इज इक्वल्स टू 0. मग यामध्ये एकच व्हेरिएबल आहे m. त्यानंतर जी व्हेरिएबलची जी हायेस्ट इंडेक्स आहे पॉवर आहे ती किती आहे, 2 आहे. इट मीन्स दॅट द गिवन इक्वेशन इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो here m is the only variable and the maximum index of the variable is 2. Therefore the given equation is a quadratic equation. The given equation is a quadratic equation. Okay, हा आहे क्वेश्चन नंबर 5. आता आपण करूया क्वेश्चन नंबर 2 मधला लास्ट क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 मध्ये दिलेली इक्वेशन आहे m क्यूब प्लस 3m स्क्वेअर मायनस 2 इज इक्वल टू 3m क्यूब. ओके, मग गिवन इक्वेशन काय आहे, m क्यूब प्लस 3m स्क्वेअर मायनस 2 इज इक्वल टू 3m क्यूब. ओके, आता आपण काय करूया, सगळे इक्वल साईनच्या एका साईडला लिहू. मग काय होईल, हे 3m क्यूब, हे m क्यूब इकडे आल्यानंतर काय होईल, मायनस m क्यूब, हे प्लस 3m स्क्वेअर इकडे आल्यावर काय होतील, मायनस 3m स्क्वेअर आणि हे मायनस 2 इकडे आल्यावर प्लस 2 इज इक्वल्स टू 0. ओके, 3m क्यूब मायनस m क्यूब काय मिळेल, 2m क्यूब मायनस 3m स्क्वेअर प्लस 2 इज इक्वल्स टू 0. ओके, आता दिलेली इक्वेशनमध्ये व्हेरिएबल एकच आहे का, तर व्हेरिएबल एकच आहे m. बट याची जी काय हायेस्ट व्हेरिएबलची पॉवर आहे ती किती आहे, 3 आहे. म्हणजे दिलेली इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का, नाही. सो वी कॅन राईट हिअर m is the only variable. इथे व्हेरिएबल एकच आहे, m is the only variable, but the maximum index of variable is not 2. ओके, आता जो मॅक्झिमम इंडेक्स आहे तो 2 नाही, तो किती आहे, 3 आहे. म्हणजे जर इंडेक्स मॅक्झिमम 2 नसेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का, नाही. सो देअरफॉर द गिवन इक्वेशन इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग दिलेली जी काही इक्वेशन आहे ती क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का, तर दिलेली इक्वेशन जी आहे ती क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही चेक करू शकता दिलेली इक्वेशन जी आहे ती क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे किंवा नाही. तुम्हाला लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 काय आहे, राईट द फॉलोइंग इक्वेशन्स इन द फॉर्म ax square plus bx plus c is equals to 0. Then write the values of a, b, c for each equation.
म्हणजे इथे आपल्याला काही इक्वेशन दिलेले आहेत, त्या इक्वेशन आपल्याला कुठल्या फॉर्ममध्ये लिहायच्यात, ax² + bx + c = 0 म्हणजेच क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या जनरल फॉर्ममध्ये लिहायच्यात आणि त्यानंतर आपल्याला a b c च्या व्हॅल्यू फाइंड करायच्यात. चला आपण क्वेश्चन नंबर 3 मधला जो क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे तो सॉल्व करू. दिलेली जी इक्वेशन आहे ती काय आहे, 2y = 10 - y². सो सोल्युशन, दिलेली इक्वेशन काय आहे, गिवन इक्वेशन आहे आपली 2y = 10 - y². मग हिला जनरल फॉर्ममध्ये लिहायचं आहे आपल्याला. ही जनरल फॉर्ममध्ये आहे का, नाही. तर मग -y आणि 10 इकडे येतील, तर -y इकडे LHS आल्यावर काय होतील, +y म्हणजेच y² + 2y - 10 = 0. मग इक्वेशन काय मिळेल आपल्याला, y² + 2y - 10 = 0. हिला आपण काय करू, जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन त्याबरोबर कम्पेअर करू. मग जनरल फॉर्म काय आहे, ay² + by + c = 0. ओके. सो वी गेट, आपण जनरल फॉर्म बरोबर कम्पेअर केल्यावर आपल्याला काय व्हॅल्यूज मिळतील. मग आता इथे y² जो काही कोएफिशियंट आहे तो काय असतो, a, म्हणजे जिथे a ची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला, a = 1, b = 2 and c = -10. तर आपल्याला अशा प्रकारे a, b आणि c च्या व्हॅल्यूज मिळाल्या. असा प्रश्न सोडवताना काय करायचं, दिलेलं जे काही इक्वेशन आहे ते एकदा जनरल फॉर्ममध्ये लिहायची, तिला जनरल फॉर्म बरोबर कम्पेअर करायचं आणि आपल्याला a b c चे व्हॅल्यूज मिळतात. आता आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 मध्ये जी इक्वेशन आहे ती काय आहे, इन ब्रॅकेट x - 1² = 2x + 3. सो गिवन इक्वेशन काय आपली, x - 1² = 2x + 3. आता आपल्याला काय करायचा, ब्रॅकेट जो आहे तो ओपन करायचा. x - 1² म्हणजेच याला जर आपण कम्पेअर केलं a - b² तर a - b² एक्सपान्शन काय असतं, a - b² a² - 2ab + b². मग ह्याचं याचं एक्सपान्शन काय होईल, x² - 2x + 1 = 2x + 3. आता 2x + 3 कडे LHS ला मग काय होईल, x² - 2x हे +2x आल्यावर काय होतील, -2x + 1 - 3 = 0. मग इक्वेशन काय मिळेल आपल्याला, x² - 2x - 2x -4x + 1 - 3 - 2 = 0. ओके. आता एकदा आपण काय करू, इक्वेशन जनरल फॉर्म बरोबर कम्पेअर करू. काय जनरल फॉर्म, सो देअरफॉर जनरल फॉर्म ऑफ इक्वेशन ax² + bx + c = 0. वी गेट, मग आपल्याला a b c च्या व्हॅल्यूज मिळतील. काय मिळतात आपल्याला a b c च्या व्हॅल्यू, a = x² चा जो कोएफिशियंट आहे इथे किती आहे, 1, मीन्स a = 1, b = -4 and c = -2. ओके. सो वी गेट द व्हॅल्यूज ऑफ a, b and c. आता आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 मध्ये जे गिवन इक्वेशन काय आहे, x² + 5x = -3 इन ब्रॅकेट 3 - x. सो गिवन इक्वेशन काय आहे, x² + 5x = इन ब्रॅकेट 3 - x. ओके. हे आहे गिवन इक्वेशन. मग आपल्याला सगळ्यात सुरुवातीला काय करायचं आहे, ह्या मायनसने ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. सो देअरफॉर x² + 5x = मायनसने ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं तर काय होईल, -3 -3 आणि +x. आता हे -3 आणि +x LHSला शिफ्ट करू, मग काय होईल, सो देअरफॉर x² + 5x - x + 3 = 0. मग आपल्याला इक्वेशन काय मिळेल,
एक्स स्क्वेअर प्लस 5x मायनस एक्स प्लस 4x प्लस 3 इज इक्वल्स टू 0. मग जर आपल्याला जनरल फॉर्म बरोबर जर कम्पेअर केलं तर जनरल फॉर्म ऑफ इक्वेशन काय आपला ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल्स टू 0. मग आपल्याला ए बी सीच्या व्हॅल्यूज काय मिळतील. वी गेट द व्हॅल्यूज ऑफ ए बी सी. ए इज इक्वल्स टू द कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर इज 1. द कोएफिशियंट ऑफ एक्स इज 4 means b is equals to 4 and c is equals to 3. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला ए बी सीच्या व्हॅल्यूज मिळतात. क्वेश्चन नंबर 3 तुम्हाला जर लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 3 त्यामध्ये क्वेश्चन नंबर 4 काय इक्वेशन आहे 3m स्क्वेअर इज इक्वल्स टू 2m स्क्वेअर मायनस 9. सो गिवन इक्वेशन काय आहे 3m स्क्वेअर इज इक्वल्स टू 2m स्क्वेअर मायनस 9. आता 2m स्क्वेअर मायनस 9 आपण LHSला शिफ्ट करू, मग काय होईल देअरफॉर 3m स्क्वेअर मायनस 2m स्क्वेअर प्लस 9 इज इक्वल्स टू 0. हे जे प्लस 2m स्क्वेअर इकडे आल्यावर मायनस 2m स्क्वेअर आणि मायनस 9 प्लस 9. सो 3m स्क्वेअर मायनस 2m स्क्वेअर means 3 minus 2 1. It means that m स्क्वेअर प्लस 9 इज इक्वल्स टू 0. ओके, आता जर जनरल फॉर्ममध्ये लिहिली तर काय होईल इक्वेशन m स्क्वेअर प्लस 0m प्लस 9 इज इक्वल्स टू 0. ओके, इथे फक्त आपल्याला जनरल फॉर्ममध्ये किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये ए जो आहे तो 0 नसायला पाहिजे, बी किंवा सी 0 असेल तरी चालेल. तर या जनरल फॉर्म m स्क्वेअर प्लस 0m प्लस 9. आता आपण याला कम्पेअरिंग करू am स्क्वेअर प्लस bm प्लस c इज इक्वल्स टू 0. सो वी गेट मग आपल्याला ए बी सीच्या काय व्हॅल्यूज मिळतील a इज इक्वल्स टू a मीन्स कोएफिशियंट ऑफ m स्क्वेअर मीन्स 1. b is equals to coefficient of b means 0 and c is equals to 9. So we get the values of a, b, c in question number 4. आता आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 मध्ये इक्वेशन काय दिलेले आपल्याला p in bracket 3 plus 6p is equals to minus 5 means given इक्वेशन काय आपले p in bracket 3 plus 6p इज इक्वल्स टू मायनस 5. मग आपल्याला काय करायचं आहे ह्या पीने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. सो देअरफॉर p इंटू 3p प्लस 6p इंटू p 6p स्क्वेअर इज इक्वल्स टू मायनस 5. मग याला जर आपण जनरल फॉर्ममध्ये दिलं तर काय होईल 6p स्क्वेअर प्लस 3p is equals to minus 5. So again 6p square plus 3p minus 5 कडे आल्यावर काय होतील plus 5 is equals to 0. ओके, आपल्याला इक्वेशन मिळाली 6p square plus 3p plus 5 is equals to 0. आता आपल्याला काय करायचं कम्पेअर करायचं याला जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन मीन्स ap स्क्वेअर प्लस bp प्लस c is equals to 0. So we get a is equals to 6, b is equals to 3 and c is equals to 5. Okay, a is equals to 6, b is equals to 3 and c is equals to 5. आता आपण सॉल्व करूया क्वेश्चन नंबर 3 मधला लास्ट क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 मध्ये इक्वेशन दिलेले आपल्याला एक्स स्क्वेअर मायनस 9 इज इक्वल्स टू 13. सो गिवन इक्वेशन एक्स स्क्वेअर मायनस 9 इज इक्वल्स टू 13. आता 13 जर LHSला शिफ्ट केले तर काय होईल इक्वेशन एक्स स्क्वेअर मायनस 9 मायनस 13 इज इक्वल्स टू 0 मीन्स एक्स स्क्वेअर minus 9 minus 13 minus 22 is equals to 0. So therefore general form काय होईल मग x square plus 0x minus 22 is equals to 0. आपण याला जर ax square plus bx
प्लस सी इज इक्वल्स टू 0 कम्पेअर केलं तर आपल्याला काय व्हॅल्यूज मिळतील ए बी सीच्या. वी गेट दी व्हॅल्यूज ऑफ ए बी सी. ए इज इक्वल्स टू 1, बी इज इक्वल्स टू 0 अँड सी इज इक्वल्स टू -22. ओके. क्वेश्चन नंबर 6 क्वेश्चन नंबर 3 मधला हा लास्ट क्वेश्चन आहे. तुम्हाला जर लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू. क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 आहे, डिटरमाइन वेदर द व्हॅल्यूज गिवन अगेन्स्ट ईच ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन आर दी रूट्स ऑफ द इक्वेशन. इथे आपल्याला एक इक्वेशन दिलेली आहे आणि त्या इक्वेशनसाठी काही व्हॅल्यू दिलेल्या आहेत. आपल्याला चेक करायचं ह्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या इक्वेशनचे रूट्स आहेत का. आता रूट्स कशाला म्हणायचं, तर रूट्स कशाला म्हणायचं, हे जे काही नंबर्स आहेत किंवा अशी एक स्पेसिफिक जी व्हॅल्यू जी आपण व्हेरिएबलच्या ठिकाणी ठेवली तर ती व्हेरिएबलची LHS आणि RHS दोन्ही बाजू काय करते, इक्वल करते. त्याला म्हणायचं रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन किंवा सोल्युशन ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग आपल्याला चेक करायचं आहे एक्सचे जे काही व्हॅल्यू आपल्याला दिले आहेत 1 आणि -1 हे याचे काय आहेत, रूट्स आहेत का. म्हणजे एकदा आपण एक्सच्या ठिकाणी 1 ठेवणार आणि एकदा -1. चला आपण क्वेश्चन सॉल्व करूया. आपल्याला दिलेली इक्वेशन काय आहे, the given equation is given equation काय आहे, x² + 4x - 5 इज इक्वल्स टू 0. इक्वेशन नंबर 1. आता आपण काय करू, एकदा x इज इक्वल्स टू 1 ठेवू. पुट x इज इक्वल्स टू 1 इन इक्वेशन 1. इक्वेशन 1 मध्ये आपण x इज इक्वल्स टू 1 ठेवू. सो देअरफॉर एक्सची व्हॅल्यू आपल्याला काय ठेवायची आता, 1 मीन्स 1² प्लस 4 × 1 - 5 इज इक्वल्स टू 0. मग काय होईल, 1चा स्क्वेअर 1 प्लस 4 × 1 4 - 5 इज इक्वल्स टू 0. 1 + 4 - 5 म्हणजेच हे काय होईल 5 आणि +5 - 5 0 इज इक्वल्स टू 0. इट मीन्स दॅट सो देअरफॉर LHS इज इक्वल्स टू RHS. ओके. LHS आणि RHS जे आहेत ते दोन्ही इक्वल आहेत. म्हणजेच x जे काय आहे, x इज इक्वल्स टू 1 इज द रूट ऑफ द गिवन quadratic equation. x इज इक्वल्स टू 1 जे आहे ती ह्यात दिलेल्या इक्वेशनची रूट आहे. म्हणजेच ती x इज इक्वल्स टू 1 आपण ठेवलं तरी LHS आणि RHS काय होतात, दोन्ही इक्वल होतात. आता आपण चेक करू x इज इक्वल्स टू -1 रूट आहे किंवा नाही. सो पुट x इज इक्वल्स टू -1. पुट x इज इक्वल्स टू -1 इन इक्वेशन 1. इक्वेशन 1 जे आहे म्हणजेच इक्वेशन 1च्या LHS मध्ये इक्वेशन 1 काय आहे, x² + 4x - 5. मग इथे काय होईल, सो देअरफॉर -1² प्लस 4 × -1 -5 -1चा स्क्वेअर 1 प्लस 4 × -1 -4 and -5. ओके. मग काय होईल, -4 आणि -5 -9 आणि -9 आणि +1 काय होईल -8. ओके. तर -8 जे आहे आता -8 म्हणजेच LHS इज नॉट इक्वल्स टू RHS. RHS किती आहे 0 आणि LHS किती आला -8. म्हणजे x इज इक्वल्स टू -1 ह्या इक्वेशनचं रूट आहे का, नाही. सो देअरफॉर x इज इक्वल्स टू -1 इज नॉट द रूट ऑफ द गिवन quadratic equation. ओके. जर दिलेली व्हॅल्यू जर आपण त्या व्हेरिएबलच्या ठिकाणी ठेवली आणि जर LHS आणि RHS दोन्ही इक्वल असेल तर ते काय आहे, रूट ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि जर LHS आणि RHS दोन्ही इक्वल नसतील तर ते
जी आहे ती व्हॅल्यू इक्वेशनची रूट नसते. हा आहे क्वेश्चन नंबर 4 मधला फर्स्ट क्वेश्चन. तुम्हाला लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 4 मधला सेकंड क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 4 मध्ये क्वेश्चन सेकंड इक्वेशन काय दिलेलं आहे आपल्याला, 2m² - 5m = 0 आणि जो m व्हेरिएबल आहे त्याची व्हॅल्यू दिलेली आहे 2 and 5/2. तर आपण आता ह्याचे दिलेले व्हॅल्यूज आहेत ते आपण एकदा 2 पुट करू आणि एकदा 5/2. सो गिवन इक्वेशन काय आहे, द गिवन इक्वेशन is 2m² - 5m = 0. इक्वेशन नंबर फर्स्ट. ओके, आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, एकदा m ची व्हॅल्यू 2 ठेवायची. सो देअरफॉर पुट m = 2 इन इक्वेशन 1, LHS ऑफ द इक्वेशन 1. सो इक्वेशन 1चे जे LHS आहे 2m² - 5m. 2 इन ब्रॅकेट m ची व्हॅल्यू किती ठेवायची, 2 मीन्स 2² - 5 × 2. मग काय होईल, 2 × 2चा जो स्क्वेअर आहे तो किती आहे 4, म्हणजेच 2 × 4 and -5 × 2 किती होईल -10. इट मीन्स दॅट 2 × 4 8 and -10 is equals to 8 - 10 - 2. सो देअरफॉर आता LHS किती आला -2 आणि RHS किती आहे 0, म्हणजे LHS आणि RHS इक्वल आहेत का, नाही. सो देअरफॉर LHS इज नॉट इक्वल्स टू RHS. जर LHS आणि RHS इक्वल नसेल तर दिलेली जी व्हॅल्यू आहे व्हेरिएबलची ती क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट असेल का, नाही. सो देअरफॉर m = 2 is not the root of given quadratic equation. ओके, m = 2 जे आहे ते दिलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जे आहे ते रूट्स नाही, कारण ती व्हॅल्यू ठेवल्यानंतर LHS आणि RHS दोन्ही जे आहेत ते इक्वल येत नाहीत. आता आपण एकदा m = 5/2 ठेवून पाहू. इफ वी पुट m = 5/2 in equation 1, put m = 5/2 in equation 1. सो वी गेट काय मिळेल मग आपल्याला, m ची व्हॅल्यू 5/2, मग काय होईल इक्वेशन, LHS = 2 in bracket 5/2 bracket square -5 in bracket 5/2. ओके, सो 2 into 5/2 bracket square तर काय होईल 25/4 minus 5 into 5 25/2. सो हे 2 काय होईल कॅन्सल 2 टाइम्स, म्हणजेच 25/2 minus 25/2 आणि 25/2 25/2 जर याचे सबट्रॅक्शन केले तर किती मिळेल 0. मीन्स LHS इज इक्वल्स टू RHS. जर LHS आणि RHS इक्वल आहे त्याचा अर्थ जी व्हॅल्यू आहे m = 5/2 इज द रूट ऑफ द गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो देअरफॉर m = 5/2 इज द रूट ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके, क्वेश्चन नंबर 2 जो आहे 4 मधला आपण सॉल्व केला. तुम्हाला जर लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 आहे, फाइंड k if x = 3 is a root of equation kx² - 10x + 3 = 0. म्हणजे ही जी इक्वेशन याच्यामध्ये x ची व्हॅल्यू काय करायची आपल्याला 3 ठेवायची आणि आपल्याला k ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो गिवन इक्वेशन काय आहे, kx² - 10x + 3 = 0 आणि आपल्याचं रूट ऑफ द इक्वेशन काय दिलेलं आहे x = 3. मग काय करणार आपण x = 3 या इक्वेशनमध्ये पुट करणार. सो पुट x = 3 इन द गिवन इक्वेशन.
जर आपण दिलेल्या इक्वेशनमध्ये x = 3 पुट केलं तर काय होईल, kx² मीन्स k इन ब्रॅकेट 3² minus 10 into 3 plus 3 = 0. 3चा स्क्वेअर 9. It means that 9k minus 10 into 3 minus 30 plus 3 = 0. 9k minus 30 plus 3 minus 27 = 0 and 9k is equals to minus 27 जर आपण RHS लिहिले तर काय होतील 27 and k is equals to 27 divided by 9. So therefore 9 3 is 27 means k is equals to 3. ओके, k ची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला 3. तुम्हाला जर लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू प्रॅक्टिस सेटचा शेवटचा प्रश्न क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 देखील खूप सोपा आहे. क्वेश्चन नंबर 5 प्रमाणेच आहे, फक्त आपल्याला ॲक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये दिलेला आहे. काय क्वेश्चन, वन ऑफ द रूट्स ऑफ इक्वेशन 5m² + 2m + k = 0 इज -7/5. कंप्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ k. ओके, इथे देखील आपल्याला k ची व्हॅल्यू फाइंड करायची. आपला रूट दिलेला आहे -7/5. मग आपण त्याला सॉल्व करू. इज अ रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग आपल्याला काय दिलेलं आहे -7/5. मग पहिला जो काय बॉक्स त्यामध्ये काय येईल -7/5, कारण -7/5 काय रूट ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. इक्वेशन काय आहे 5m² + 2m + k = 0. मग आपल्याला काय करायचं आहे, पुट m = -7/5. ओके, -7/5. मग काय होईल 5 × m² म्हणजेच -7/5चा स्क्वेअर, -7/5 ब्रॅकेट स्क्वेअर 2 × m मीन्स -7/5 + k = 0. मग काय होईल, हे होईल -7चा स्क्वेअर जो आहे तो 49 डिवायडेड बाय 25. आता 25ला आपण जर 5ने कॅन्सल केलं तर काय होईल 49 डिवायडेड बाय 5. आणि हे देखील किती होईल 2 × -7 -14 डिवायडेड बाय 5 + k = 0. हे काय होईल बेस सेम आहे, तर यांची जर आपण सबट्रॅक्शन केली तर काय होईल 49 - 14 35 आणि 35 डिवायडेड बाय 5 7. मीन्स या बॉक्समध्ये काय येईल 7 + k. 49 - 14 35 35 डिवायडेड बाय 5 7. ओके, 7 + k मीन्स k = -7. ओके, तर अशा प्रकारे ॲक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये क्वेश्चन दिला होता आपल्याला. जसे की इक्वेशन आहे 5m² + 2m + k = 0 आणि रूट्स दिलं होतं -7/5. तुम्हाला लिहायचं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण प्रॅक्टिस सेट 2.1 जो आहे तो सॉल्व केला, ज्यामध्ये आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय, जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन अभ्यासलं, ABCच्या व्हॅल्यू कशा प्रकारे फाइंड करतात ते पाहिलं, त्याचबरोबर रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन काय ते आपण अभ्यासलं आणि k ची व्हॅल्यू कशा प्रकारे फाइंड करतात ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलं. नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी आता समजल्या असतील. तरी देखील यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आणखीन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.